छ दश एक 61, इंग्राजी रे 61, छ दश 2 62, इंग्राजी रे 62, छ दश 3 63, इंग्राजी रे 63, छ दश 4 64, इंग्राजी रे 64, छ दश 5 65, इंग्राजी रे 65, छ दश 6 66, इंग्राजी रे 66, छ दश 7 67, इंग्राजी रे 67, छ दश 8 68, इंग्राजी रे 68, छ दश 9 69, इंग्राजी रे 69, 7 रे 0 70, इंग्राजी रे 70। सांगमाने आजी एतिकी पढ़िबा, कालिकी आउ संख्या शिखिबा।